कुडाळ व जिल्ह्यात केलेल्या अनेक आंदोलनांची तर दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी देखील दखल घेतली। विधानसभेत तर आमदार वैभव नाईक हे शिवसेनेचे वैभव आहे, हे वैभव मी जपणार अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आमदार वैभव नाईक यांच्या कामाचे कौतुक केले व त्यांच्या पाठीवर जाहीरपणे थाप मारली। कारण जनतेचे प्रश्न हिरिरीने मांडणारा व प्रसंगी सत्ता असली तरी भिडणारा शिवसैनिक अशी आमदार वैभव नाईक यांची ओळख आहे। खरं तर आज आपण पेन्शन योजना करतो, अनेक कलाकार आहेत, आता स्वर्गीय बाबी कलंगण आहेत। खरं तर अत्यंत खडतर असं त्यांनी संपूर्ण आयुष्य या कलेसाठी, दशावतारी कलेसाठी या ठिकाणी त्यांनी वेचलं आणि दशावतारी कलेसाठी वेचल्यानंतर आज अनेक असे कलाकार आहेत की ज्या कलाकारांनी आपल्या या दशावतारी कलेसाठी आपलं आयुष्य वेचलं, परंतु उतारवयात त्यांना या ठिकाणी योग्य असं सन्मान करण्याचं काम यापुढे शासन म्हणून आपण केलं पाहिजे। गेली अनेक वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची मागणी होत होती। आमदार वैभव नाईक यांच्या सोबत पालकमंत्री उदय सामंत, खासदार विनायक राऊत, आमदार दीपक केसरकर यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओरोस येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी देऊन 966 कोटी रुपये मंजूर केले। सिंधुदुर्ग वासियांचे स्वप्न असलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात आले असून या वर्षीपासून हे महाविद्यालय सुरू करण्याच्या दृष्टीने NMC ची मान्यता मिळाली असून प्रवेश प्रक्रिया देखील सुरू झाली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात ही सर्वात मोठी जमेची व जनतेच्या हिताची बाजू आहे व त्याची मुहूर्तमेढ रोवली आहे आमदार वैभव नाईक यांनी। जिल्ह्यातील पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टीने चिपी विमानतळाचे काम पूर्ण करून हे विमानतळ सुरू करण्यात आले। मळगाव रेल्वे टर्मिनल, कोकण रेल्वे मार्ग दुपदरीकरण, मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण असे मोठे प्रकल्प उभारण्यात आले। यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत। एकीकडे कोरोनाचे संकट आणि त्याच दरम्यान 2 भयानक वादळे कोकण किनारपट्टीवर धडकल्यामुळे मच्छीमारांचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला। वादळामुळे मच्छीमारांच्या जाळ्यांचे, होड्यांचे मोठे नुकसान झाले। जिल्ह्यातील मच्छीमारांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी वैभव नाईकांनी शासन दरबारी पाठपुरावा केला। मच्छीमारांच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून 65 कोटींचे पॅकेज मिळवून देण्यात आले। मच्छीमारांचा शासनाकडे प्रलंबित असलेला डिझेल परतावा मिळवून दिला। अनेक वर्षे समुद्रात पारंपरिक मच्छीमार विरुद्ध LED पर्ससीन मच्छीमारी यांच्यात वारंवार संघर्ष होत होता। वैभव नाईक यांनी पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य सरकारकडे वेळोवेळी आवाज उठवला। प्रसंगी आमदार वैभव नाईक स्वतः रात्रोच्या वेळी मत्स्य अधिकाऱ्यांसमवेत कारवाईसाठी गस्ती नौकेतून समुद्रात उतरून LED पर्ससीन मच्छीमारी करणाऱ्या बोटींवर देखील कारवाई केली। LED मासेमारी बंद व्हावी, त्यावर कडक कायदा आणावा यासाठी विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन त्यांनी केले। वैभव नाईक व पारंपरिक मच्छीमारांच्या पाठपुराव्यामुळे LED आणि पर्ससीन मासेमारी तसेच महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात अवैध मासेमारी करणाऱ्या परराज्यातील नौकांविरोधात कठोर दंडात्मक कारवाई करण्यासाठी मासेमारी कायद्यात बदल करून नवीन कायदा अंमलात आणण्यात आला। त्यामुळे पारंपरिक मच्छीमारांना दिलासा मिळाला आहे। आमदार वैभव नाईक यांच्या या भूमिकेमुळे राज्यभरातील पारंपरिक मच्छीमार हे आमदार वैभव नाईक यांच्याकडे मच्छीमारांचे आश्वासक नेतृत्व या अपेक्षेने पाहत आहेत व मच्छीमारांच्या सोडविलेल्या प्रश्नाबाबत मच्छीमारांनी प्रत्यक्ष भेटून आमदार वैभव नाईक यांचे आभार देखील व्यक्त केले आहेत। शासकीय वाळू दरात दरवर्षी 10% पेक्षा जास्त वाढ होते, त्यामुळे वाळूचे दर प्रति ब्रास 2500 ते 3000 पर्यंत पोहोचले होते। त्यामुळे अनधिकृत वाळू उपसा होत होता। नागरिकांना वाळू चढ्या दराने खरेदी करावी लागत होती। त्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करून वाळू दर प्रति ब्रास 600 रुपये करण्यात आला आहे। त्यामुळे नागरिकांना आता कमी दरात वाळू उपलब्ध होणार आहे। सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यातून मार्गी लागला। शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेल्या भाताची खरेदी करण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात शेतकरी संघ आणि सोसायटीच्या ठिकाणी भात खरेदी केंद्रे निश्चित करण्यात आली। भात खरेदी केंद्रामधून उच्चांकी भात खरेदी करण्यात आली आहे।
यावर्षी शेतकऱ्यांनी क्विंटल मागे एकूण 1940 रुपये दर मिळवून देण्यात आला आहे. या व्यतिरिक्त दिल्या जाणाऱ्या 700 रुपये बोनससाठी पाठपुरावा चालू आहे. शेतकरी समृद्ध होण्यासाठी कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत 2000 शेतकऱ्यांना शेतकरी गटांना कृषी अवजारांचे वाटप करण्यात आले. यामध्ये पॉवर टिलर, ग्रास कटर, भात कापणी लावणी मशीन, कोळपणी यंत्र व इतर शेतीविषयक अवजारे अनुदानावर देण्यात आली. आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यामुळे सिंधुदुर्गात नव्हे तर महाराष्ट्रात प्रथमच कुडाळ मालवणमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात आला. यांत्रिकीकरण किती फायदेशीर आहे व शेतकऱ्यांनी त्याचा वापर कसा करायला हवा याकरता आमदार वैभव नाईक स्वतः शेतात देखील उतरल्याचे जनतेने पाहिले. आमदार भात शेतीच्या चिखलामध्ये फिरतोय हे वाक्य तेथील शेतकरी व जनतेच्या तोंडातून ऐकायला मिळते. ही जनतेशी जुळलेली नाळ होती. वैभव नाईक यांनी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे मालवण नगर परिषदेसाठी नगरविकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 5 कोटी निधीतून आमदारांच्या संकल्पनेतील फिश ॲक्वेरियम मालवणमध्ये साकारले जाणार आहे. वैभव नाईक यांच्या माध्यमातून मतदारसंघात आगळे वेगळे सामाजिक उपक्रम घेण्यात आले. यामध्ये मालवण येथे महाआरोग्य शिबिर, शरीर सौष्ठव स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, पतंग महोत्सव, कुडाळ मालवणमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सामूहिक विवाह सोहळा, विविध स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन शिबिरे, आमदार चषक, युवा महोत्सव, आषाढी महोत्सव असे अनेक उपक्रम घेण्यात आले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विश्वास टाकलेला व त्यांच्याकडून अनेकदा दखलपात्र ठरलेल्या या शिवसेनेच्या शिलेदाराच्या कारकिर्दीचा आढावा घेता सिंधुदुर्गाच्या संस्कृतीला शोभेल असे या बहुआयामी डॅशिंग व्यक्तिमत्वाला सिंधुदुर्गवासियांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.